नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळया आयचे खबरो. शिरूर दुर्घटना शोध कार्याचो खास पाणबुडे. ईश्वर मळपे नाईलाजान वापस गावात. कारवार तालुक्याच्या अंकोला शिरूर डोंगर दुर्घटना जाऊन 2 महिने 8 दिवस आले. जाल्यार 11 बेपत्तापैकी फक्त 8 जणांना मात्र मृतदेहाचो शोध लागिलो. केरळचे अर्जुन, अंकोलाचे जगन्नाथ नायक आणि लोकेश नायक या तिघालो अजूनही शोध लागलो ना. 1 महिन्यानंतर प्रशासनान आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शोध कार्य करसाठी कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमगेल्या प्रयत्नान गोंय राज्यांतल्यान ड्रेजिंग मशीन हाडून 21 सप्टेंबराक सुरवात केली आणि खास पाणबुडे श्री ईश्वर मळपे हेमगेली टीम शोध कार्याक सामील झाली आणि दिवसभर लागून 4 चाकी वाहनाचे काही भाग, लाकडाचे मुंडी, एक्टिवा दुचाकी वाहन अशी सामग्री उदकांतल्यान वयर काढली आणि ईश्वर मळपे हेमगेल नेतृत्वात करची ही शोध मोहीम कसल्याच प्रकारचे पैसे न घेता स्वइच्छेन आजपर्यंत काम करताले. न्हंयत गॅस टँकर स्फोट जावन तेजे भाग तुकडे तुकडे जावन पडलात जाल्यार थंयच बाजून आणि वाहनाचे भाग किंवा इतर काही आवश्यक भागाचे चित्रीकरण करची गरज आशिल्ली, पण आपल्याक ड्रेजिंग मशीनाचे ऑपरेटर आणि इतर प्रमुख अधिकारी शोध कार्याक सहकार किंवा चित्रीकरण करच्याक दिनात. हेजेर असमाधान व्यक्त करून रक्षणा कार्याचरणाक परवानगी दिनात असो ईश्वर मळपे हेमी आरोप केलो. या प्रकरणाचे संपूर्ण रहस्य उलगडचे जाल्यार आणि 1 महिन्याचो कालावधी जाय. सरकारान आजपर्यंत 1 कोटी रुपये खर्च केलो. आपूण 1 पैसो सुद्धा घेतलो ना. आपल्याक या कार्याची प्रशस्ती नाका, पैसे नाका. जिल्हा प्रशासनान आपल्याक जेवणाची व्यवस्था करची नाका, पण आपल्याक या प्रकरणात शोध कार्याक अनुमती दिल्यार आपूण हे सगळे काम करता. नापेक्षा आपूण वापस गावात वयता म्हण निर्णय घेतलो. तरी तेमकां कसलीच अधिकृत परवानगी दिली ना म्हूण बेजार जावन ईश्वर मळपे आणि पंगड शिरूरच्यान परत आपले गावात गेले. फुकट काम करच्या या ईश्वर मळपे पंगडाक अनुमती दिली ना हेजे गूढ कितें हे कळचे कठीण जाला अशें सार्वजनीक म्हणटात. श्री विठ्ठल भक्तालया पादयात्रेत भोजन आणि वास्तव्याची सतीश सैल हेमी केली व्यवस्था. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या डिग्गी ग्रामाच्या कुणबी समाजाचे श्री विठ्ठल भक्त दक्षिण काशीच्या गोकर्णात पादयात्रेत वयताना अंकोलाच्या अवर्सात या विठ्ठल भक्ताचे आगमन झाले. त्यांना अवर्सात रात्रीन भोजनाची आणि वास्तव्याची व्यवस्था कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी केली आणि पुढल्या या धार्मिक पादयात्रेक शुभेच्छा व्यक्त करून आपली विठ्ठल भक्ती जागृत केली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. मुंडगोडच्या गुंजावती काँग्रेस घटक कार्यकर्त्याली सभा. मुंडगोड ब्लॉक काँग्रेस समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर गुडिगार हेमगेल्या अध्यक्षतेत मुंडगोडच्या गुंजावती ग्रामात गुंजावती घटकाच्या कार्यकर्त्याली सभा झाली. माजी आमदार श्री VS पाटील, KPCC सदस्याचे युवा नायक श्री विवेक हेब्बार हेमी पक्ष संघटनेविषयाचेर कार्यकर्त्याक माहिती देऊन कार्यकर्त्याला आव्हान स्वीकारलो. या वेळार काँग्रेस प्रधान कार्यदर्शी श्री गोपाल पाटील, प्रभारी गॅरंटी योजनेचे राजेश्वर हिरेमठ, महिला जिल्हा उपाध्यक्ष शारदा राठोड, गुंजावती घटक अध्यक्ष आणि विविध स्तरावेले पदाधिकारी कार्यकर्ते हजर आशिले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.